चमचमीत खमंग रेसिपीसाठी रुचकर मेजवानीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आंबोळ्या, नीर डोसा, ढोसे आपण नेहमीच करतो नाश्त्याला आणि खातो सुद्धा, आणि चपाती करतो. तर त्याच गव्हाच्या पिठाचे जर आपण घावण केले तर आज मी तुम्हाला दाखवते गव्हाचे घावण. सुरुवात करूया. आपण घेतोय 1 कप गव्हाचं पीठ. ह्यात घेऊया अर्धा कप रवा, 1 बारीक चिरलेला कांदा, 2 बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या, 1 टेबलस्पून आलं लसूण थोडंसं जाडसर वाटून घेतलेलं आहे, आणि 2 कांदे, त्याची कांद्याची पात आहे, आणि मीठ चवीप्रमाणे. आता आपण आधी हे सगळं मिक्स करून घेऊया. हे तुम्ही प्लेन केले तरी चालतील, ह्याच्यात तुम्ही कोथिंबीर घातली तरी चालेल, पण आज मी पातीचा कांदा वापरलेला आहे. आणि असंच हे छान सगळं मिक्स केलं की आपण ह्यात घेतोय पाणी. अगदी पातळ पण नाही करायचं आणि अगदी घट्ट पण नाही करायचंय. आपल्याला जसं म्हणजे डोसाचं बॅटर असतं तसं करायचंय. अजून थोडं पाणी घालूया. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय, गुठळ्या राहून द्यायच्या नाहीयेत. छान असं मिक्स झालं पाहिजे ते. आपण हे मिक्स करतोय तोपर्यंत गॅस सुरू करूया. थोडंसं पाणी घालायचंय. छान मिक्स झालेलं आहे. आता आपण ह्याचे घावण करून घेऊया. म्हणजे बघा ना, हे सगळं साहित्य आपल्या घरी असतं. आपण हे कधी पण, म्हणजे मुलं आता शाळेतनं वगैरे आली आणि भूक लागली, संध्याकाळी 5-6चा टाईम असेल, तर तुम्ही त्यांना नाश्त्याला हे करून देऊ शकतात. आणि गव्हाचं पीठ हे नेहमीच पौष्टिक असतं. थोडंसंच तेल घालायचंय. आणि ह्याच्यावर झाकण द्यायचंय आणि हे होऊन द्यायचंय. आपण झाकण जरी ठेवलं असेल तरी आपल्याला बघायला पाहिजे की ते घावण तयार आहे का. एका साईडने तर छान झालेलं आहे, दुसऱ्या साईडने पण करून घ्यायचंय. पुन्हा झाकण देऊया आणि 2 ते 3 मिनिटं वाट बघायची. अशा प्रकारे आपण सगळी गव्हाची घावणे करून घेऊया. बघूया झालंय का. येस, ऑलमोस्ट डन. आपण हे पलटी करून घेऊया आणि प्लेटमध्ये काढून घेऊया. आणि अशा प्रकारे आपण दुसरे पण 2-3 घावण करून घेणार आहोत. ह्याच्यावर झाकण ठेवायचंय. आणि हे गरम गरम खाण्यामध्येच मजा आहे, थंड करून हे खायचं नाही. आपण आता काढून घेऊया. आणि अशा प्रकारे आपली घावणे करून झालेली आहेत. गरमागरम घावणे, त्याच्याबरोबर मस्तपैकी टोमॅटो सॉस किंवा हिरवी चटणी. पण हे गरम गरम खाण्यामध्ये जी मजा आहे ना, ती खरंच छान लागतं. आणि नुसतं चपाती खाऊन आपल्याला कंटाळा येतो. त्यामुळे तुम्ही नक्की करून बघायचं आहे आणि मला कमेंट्समध्ये कळवायचं आहे की घावण तुम्हाला आवडले की नाही. आणि अशा छान छान रेसिपीजसाठी तुम्ही काय करणार आहात, रुचकर मेजवानीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करणार आहात.